जर कोणाला फ्रँचायझी घ्यायची असेल तर ती तुम्ही कशी देता आणि ही प्रक्रिया कशी पूर्ण केली जाते? आमचा एक कंपनीचा नंबर आहे. त्या कंपनीवरती काही लोकांचं फोन येतात. तो फोन आला की तो अटेंड केला जातो. त्या व्यक्तीला विचारलं गेलं जातं, "बाबा तुम्ही कुठून बोलता? बरं तुम्हाला कुठे चालू करायचं आहे? याच्यापूर्वी तुम्हाला तुमचा व्यावसायिक बॅकग्राऊंड आहे का? तुम्ही जॉब करता?" ही त्याची बेसिक माहिती घेतली जाते. बरोबर. त्यानंतर त्याला हेच सांगितलं जातं की "बाबांनो, तुला जर हा व्यवसाय चालू करायचा असेल, तर तुझी मानसिकता क्लिअर पाहिजे, की हा व्यवसाय तुला पैसे कमवण्यासाठी करायचा आहे का गावांना किंवा समाजाला दाखवण्यासाठी करायचा आहे?" बरोबर. समाजाला दाखवायचं असतं. पैसे तिथे लावायचे, इन्व्हेस्ट करायचे, तिथे एखादा कामगार अपॉइंट करायचा आणि हा असंच फिरतो. तशा व्यक्तींना आम्ही फ्रँचायझी देत नाही. बरं. ज्या व्यक्तीनं फ्रँचायझी घेतली आहे, त्या व्यक्तीनं त्या दुकानामध्ये काम केलंच पाहिजे. हे आमचं पहिला कंपल्शन आहे. बरोबर. तो व्यक्ती जर त्या दुकानामध्ये काम करत असेल, तरच आपण त्यांना फ्रँचायझी देतोय.